भिडेवाडा राष्ट्रीय स्मारकासाठी महापालिका तयार करणार नवीन आराखडा, लवकरच आराखडा तयार करून कामाला सुरुवात होणार आहे। भिडेवाडा राष्ट्रीय स्मारकासाठी महापालिका आता नवीन आराखडा तयार करणार आहे। आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत फोनलाइन वरून जोडलेले आहेत। रोहन, पालिकेकडून आता कार्यवाहीला सुरुवात झालेली आहे, लवकरच आराखडा तयार करून कामाला सुरुवात होणार आहे। नक्कीच नीलम, खरं तर गेल्या अनेक वर्षापासून जे आहे ते सावित्रीबाई फुले यांनी ज्या जागेतून शिक्षणाची जी आहे ती मुहूर्तमेढ रोवलेली होती, त्या ठिकाणी स्मारक व्हावं अशी मागणी केली जात होती। परंतु त्या जागेचा जो आहे तो अनेक वर्ष वाद कोर्टामध्ये चाललेला पाहायला मिळाला। जागेचे मूळ मालक भाडेकरू विरुद्ध महापालिका यांच्यामधला हा वाद जो आहे तो मागील 15 दिवसांपूर्वी मिटला। कोर्टाने जे येते तिथे राष्ट्रीय स्मारकच होईल याबाबतच्या याचिकाकर्त्यांना सूचना दिली आणि एका महिन्याच्या आधी जी जागा आहे ती महापालिकेला हस्तांतरित करावी याबाबतच्या सूचना देखील कोर्टाने दिलेल्या होत्या आणि त्या दृष्टीने आता पावले उचलण्यास सुरुवात झालेली आहे। त्या ठिकाणी स्मारकाचा आराखडा जो आहे तो तयार करून जवळपास 10 वर्ष झालेले आहेत आणि तो जुना आराखडा जो आहे त्याच्यामध्ये मोठे असे बदल महापालिकेने करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये जे तो आता नवीन आराखडा तयार करून कशा पद्धतीने त्या ठिकाणी स्मारक उभं राहील आणि त्या स्मारकाच्या माध्यमातून जो आहे तो सावित्रीबाई फुले असतील किंवा महात्मा फुले असतील यांचा इतिहास जो आहे तो सांगितला जाईल आणि त्यातून जे आहे ती प्रेरणा इतरांना मिळेल या दृष्टीने जे ती महापालिका सध्या पावले उचलत असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच नवीन आराखडा जो आहे तो आता येत्या काही दिवसांमध्ये तयार करणार असल्याची महापालिकेकडून सध्या माहिती मिळते। लवकरात लवकर हा आराखडा समोर आल्यानंतर नेमकं या आराखड्यामध्ये काय काय असणार आहे आणि कशा दृष्टीने हा सगळा स्मारक उभं केलं जाईल याबाबतची स्पष्टता जी आहे ती होईल। नीलम, नक्कीच धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी। भिडेवाडा राष्ट्रीय स्मारकासाठी महापालिका नवीन आराखडा तयार करणार आहे, लवकरच आराखडा तयार करून कामाला सुरुवात होईल।